हे लोक असं करतायत म्हणजे सरकार सुस्त आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे। सरकारने या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण गोव्यात जी शांतता आहे ती शांततेचा भंग होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत। कारण जे विषय संपलेले आहेत, जे विषय न्यायालयाने पूर्णता आणली आहेत की बाबा हा आता बाबरी विषय आणि राम मंदिर संपलेला विषय, तो परत उकरून काढायचा आणि लोकांच्या भावना दुखवायचा, हा एकमेव खेळ। आता ही लोक काय करतायत, कधी कधी सामाजिक कार्य सुद्धा करतात। 1% सामाजिक कार्य करायचं आहे, 90% देशद्रोही कृत्य करायचे, लोकांच्या भावना भडकायच्या, अशा प्रकारे। म्हणून कदाचित सरकार त्यांना सामाजिक कार्य करतायत, पण सामाजिक कार्य हे त्यांचं पडद्या पुढे आहे आणि पडद्या मागे खऱ्या अर्थानं त्यांचं देशद्रोही कृत्य चालू आहे। तर हे बंद व्हावं। नवीन आलेले DGPना आम्ही आज भेटायला आलो की तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या आणि याला वेळीच परवानगी नाकारा। कारण कुठं पोस्टर लागले, कोणी फाडले तर परत ते भांडणं नको आहेत, ही आमची इच्छा। पण ते जर जबरदस्ती लावत असतील तर आम्ही कायदा हातात निश्चित घेऊ, हे मी सांगू इच्छितो। अजून भेटलेलं नाही आहे। आता गेलं वेळ दिलाय त्यांनी, एका अर्ध्या तासाची त्यांची मीटिंग चालू, कारण नवीन आले तेव्हा त्यांच्यावर पुष्कळ लोड असणार कामाचा, त्यामुळे त्यांनी सांगितलं थोडं अर्ध्या तासात। तोपर्यंत पत्रकार बंधू इथे थांबले आहेत, त्यांना जास्त वेळ राहता कामा नये म्हणून आम्ही आलो आणि तुमच्या समोर विचारलं। तुमचा वेळ नमस्कार। आयज आम्ही हांगासर अनेक हिंदुत्ववादी संघटना राष्ट्रप्रेमी नागरिक ह्या बॅनरा खाली निवेदन दिवपाक आयले। आता 6 डिसेंबराक बाबरी ढाच्या संदर्भात डेमोलिशनचे विषय हाताळून घेऊन पॉप्युलर फ्रंट इंडिया सारखी संघटना हांगासर गोव्यातली शांतताय बिघडपाचो प्रयत्न गेली काही वर्सां करत आसा आणि ह्याच माध्यमांतल्यान अनेक ठिकाणी पोस्टर बॅनर्स लायले वता आणि ताचेर बाबरी विल एरायज अशा तरेचे ह्या माध्यमांतल्यान मुद्दे मांडले वता। ह्या खातीर आमी सांगूं इच्छिता की DGP कडेन आमी हें लेटर दिलां आणि हांच्यांनी संपूर्ण देशभरान देशद्रोही कारवाई केल्ली आसा। अनेक हालींच आमी पळयल्ले की ह्या संदर्भात हांगासर नोव्हेंबरान सुजीत हाचेर हल्लो जालो आणि ताच्या हल्ल्यान तो जो मारलो गेलो, मर्डर जालो, ताच्यान ऑफिस बॅरर तांचे अरेस्ट जाले। भितर घे ना ओके येस सर। कंटिन्यू करू। हय पॉज केले न्ही? हय गेल्या वर्सा स्वराज संघटना म्हापसा हांगासरूय हे पोस्टर संदर्भात ताणें लेटर दिल्लें आणि तातूंत ताणें क्लियरली बरयल्लें आसा की गेल्या फेब्रुवारीन अश्यो काही पोलिसांनी UP हांगासर काही जाणांक धरले, तांचे कडेन एक्सप्लोजिव्ह सापडल्या आणि ते ह्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया ह्या संघटनाचे मेंबर्स आसले। तशेंच लेक्चरर एक 2010 सालान एक लेक्चरर जोझफ म्हणून क्रिश्चन मिशनरी स्कुलान शिकोवपी, ताचेर अटॅक जाल्लो, ताचो हात चॉप जाल्लो। ह्या संदर्भातूय जी चवकशी जाली तातूंत जे कोण एक्यूज सापडले ते सगळे पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया PFIशी संबंधीत आसा। असे अनेक दागेदोरे राष्ट्रद्रोही अशे कार्यान तांचे सापडलेले आसा आणि अशा संघटनेक हांगा फोपावंक दिवचे न्हय म्हणून गेल्या 2017 पासून आमी हे सगळे शासन प्रशासना कडेन प्रयत्न करता। नवीन DGP आयल्यात, तांकांय हो विशय लगेच कळचो आणि महत्वाचो विषय आसा। यंदा खंयच हे पोस्टर बॅनर लागले वचूंक जायना, ह्या खातीर शासन प्रशासन आणि दखल घेवची, मागीर म्युन्सिपालिटी आसूं, पंचायत आसूं, जे कोण आसा ते, जशे पोलीस यंत्रणा, हांच्यांनी हे पोस्टर लागपाक जायना। हे पळोवन गोव्यातली शांतताय जी आसा ती सगळी आमी सगळ्यांनी मेळून समजून घेवंक जाय। एक प्रोएक्टीव एक्शन म्हणून आमी सिटीजन म्हणून नागरीक म्हणून हांगासर येवन हे कृती केल्ली आसा आणि आमची अपेक्षा आसा की शासनूय हाचेर प्रोएक्टीव एक्शन घेतली। कित्याक इतले कित्याक मुद्दे पोस्टराचेरूच आवडटा, पोस्टर लायतात म्हणून ओके पोस्टर लायतात। गेल्या वर्सा इवन तांच्यांनी हे अरेंज केल्ले एसे कॉम्पिटिशन भुरग्यां खातीर 12th आनी 11th बाबरी मशीद
जो सोंपलेलो इश्यू आसा ताका तुमी परत जागृत करता म्हणजे कितें तरी तुमच्या हातून मनान हेतू आसा तर न्यायालयान ताचो निर्णय दिला की सुप्रीम कोर्टान थँक्यू बरं